तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप नाचणी, आपल्याला लागणार आहे अर्धा वाटी नारळ, तर 1 कप घेतलेली नाचणी रात्रभर भिजत ठेवायची. 10 ते 12 तास भिजल्यानंतर अशी दिसेल. तर ही काल रात्री भिजत घातलेली नाचणी आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 कप किसलेलं ओलं खोबरं, तर भिजवलेली नाचणी मिक्सरच्या भांड्यात घेतली आहे. त्याच्यात आता ओलं खोबरं टाकूया. तर याला आपण गाळून घेऊया. तर चाळण घेतली आहे पिठाची आणि त्यावरती हे स्मॅशर घेतलं जे पावभाजीला यूज करतो, आणि आपण याला गाळून घेऊया. राहिलेलं हे मिश्रण अजून एकदा मिक्सरमध्ये जरासं पाणी टाकून वाटून घेऊया. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला पुढे ते आटवायचं आहे. यामध्ये आपल्याला लागणार आहे गूळ, तर थोडा गूळ घ्यावा लागेल. 1 वाटी गूळ घेतला आहे. तर ओतून घेतलेलं मिश्रण थोडं गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ते सेटल होईल. तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर असं घट्ट होतं आणि आपण त्याला काप करून त्याच्या वड्या बनवू शकतो. तर आजच्या माझ्या डिशमध्ये गूळ थोडासा कमी पडला, तर मी वरून मध टाकलं आहे. तर गोडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. रागी इमानी बनवून तयार आहे.